शहर की पुलिस दिन रात नागरिकों की सुरक्षा में कार्यरत रहती है। इसी को मद्देनजर रखते हुए पुलिस आयुक्त अमितेश कुमार द्वारा शहर की पुलिस के लिए 3 वैनिटी वैन लाए गए, जहां खास तौर पर महिला पुलिस कर्मचारियों के लिए सभी सुविधाएं उपलब्ध है, जिसका जायजा लिया हमारे संवाददाता अभिषेक पानसे ने। महाराष्ट्र मध्ये जेव्हापासून लॉकडाऊन लागलाय त्यापासून पोलीस विभागावर भार आलेला आहे। त्यांना 24 तास ड्युट्या करायला लागत आहे। मुंबईमध्ये कालच एक असा सर्क्युलर निघाला आहे की 50 वर्षाच्या वर जे पोलीस कर्मचारी असेल त्यांची 12 तास ड्युटी आणि 24 तास सुट्टी असा एक सर्क्युलर निघाला। पण नागपुरात अजून असा काही सर्क्युलर निघालेला नाही। पण नागपूरच्या पोलीस आयुक्तांनी एक कर्मचाऱ्यांसाठी एक सुविधा केली आहे व्हॅनिटी वॅनची। आजपर्यंत आपण जे अभिनेता अभिनेत्री जो ची व्हॅनिटी वॅन पाहत होतो ती व्हॅनिटी वॅन आता आपल्या कोविड योद्धा म्हणून आपण त्यांना म्हणतो असे पोलीस विभागाकडे आलेली आहे। सध्या आपण त्याच व्हॅनिटी वॅनमध्ये या व्हॅनिटी वॅनमध्ये सगळ्या सुविधा आहे। इथे TV आहे, दिवसभर फिरून बाहेर ड्युटी केल्यानंतर चेहरा पाहण्यासाठी इकडे काचसुद्धा लावण्यात आलेला आहे। आराम करण्यासाठी एक दिवाण म्हणून एक दिलेला आहे, म्हणजे आपण थोडा वेळ इथे आराम करू शकतो। व फ्रेश होण्याची पण इथे जागा दिलेली आहे। फुल AC आहे, AC आहे इथे, फ्रीज आहेत। आणि सोबतच इथे आपल्या काही महत्त्वाच्या किंवा मौल्यवान वस्तू असतील पोलिसांजवळ तर एक अशी लॉकर पण इथे दिलेलं आहे। काही आपल्यासोबत आता पोलीस कर्मचारी मॅडम आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ की ही जी संकल्पना सिपिंगांना आलेली आहे यांना कसं वाटतं। जी उपलब्ध करून दिलेली आहे ही जी बस व्हॅन, तर ती खूप छान आहे आणि आम्हाला इमर्जन्सीसाठी तर खूप उपयोगी पडेल। आणि या लॉकडाऊनच्या ह्याच्यामध्ये या पिरियडमध्ये ही बस जी सरांनी यांची सुविधा करून दिलेली आहे फ्रेश व्हायला यासाठी, तर त्यांचे धन्यवाद। तर आपण जाणून घेतलं की जी पोलीस आयुक्तांनी जी संकल्पना समोर आणलेली आहे नागपूरमध्ये की व्हॅनिटी वॅनची, याला पोलीस कर्मचाऱ्यांकडनं पण स्वागत केलं जात आहे। अशी या 3 व्हॅनिटी वॅन नागपुरात आणलेल्या आहे। ही जी आता ज्या सध्या व्हॅनिटी वॅनमध्ये आपण आहोत ती मुंबईमध्ये असं सांगण्यात येत आहे की अभिनेत्री काजोल ही व्हॅनिटी वॅन वापरत असते। त्या साहेबांनी लावलेले आहे हे जे आहे आणि ते आमच्यासाठी महिलांसाठी जे लावले आहे ते खूप छान झालेलं आहे। कारण आम्हाला दिवसभर म्हणजे कसं उन्हातानात फार त्रास होते, त्याच्यामुळे ते दिलं तर आमच्या जेवणाची आराम करायची फार सोय झाली, फार खूप छान झालेलं आहे। तेच वॉशरूमला जायला किंवा आम्हाला इतके 24-12 तास ड्युट्या करावं लागते, कुठं जायचं म्हटलं प्रॉब्लेम येते ना, त्याच्यामुळे त्यांनी ते दिलेले आहे वॉशरूम करायला, इकडे तिकडे डब्बा खायला, व फार सुविधा आमची झालेली आहे। कॅमेरा पर्सन अखिलेश अभिषेक पानसी, NBC News नागपूर।